नमस्कार. आज आहे ख्रिसमसचा सण. छोटी मुलं सँटाक्लॉज भेटणार म्हणून खुश असतात, पण खवय्यांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा असतो तो ख्रिसमसचा केक. गणपतीमध्ये उकडीचे मोदक, दिवाळीला लाडू आणि करंज्या, तसा हा ख्रिसमसचा केक. लज्जतमध्ये हा केक आपल्याला करून दाखवत आहेत पुण्याच्या अंजली पुराणिक. मी तुम्हाला दाखवणार आहे रिच प्लम केक. रिच प्लम केकसाठी लागणारं साहित्य: लोणी 115 ग्रॅम, पिठी साखर 115 ग्रॅम, अंडी 2, मैदा 115 ग्रॅम, कॅरॅमल कलर 1/2 टीस्पून, बेदाणे 20 ग्रॅम, बदाम 20 ग्रॅम, मिक्स फ्रूट इसेन्स 1 टीस्पून, बेकिंग पावडर 1/2 टीस्पून, टूटी फ्रुटी 20 ग्रॅम, काजू 20 ग्रॅम, खजूर 50 ग्रॅम, ऑरेंज पील 50 ग्रॅम. आता आपण केक करायला सुरुवात करूया. केक करताना पहिल्यांदा लोणी मापून घ्यायचं. कधीही केक करताना त्याचं साहित्य जे आहे ते परफेक्ट मापामध्ये पाहिजे, म्हणजे कधीही तुमचा केक बिघडणार नाही. याच्यासाठी आपण 115 ग्रॅम लोणी घेणार आहोत. 115 ग्रॅम म्हणजे अंदाजे साधारण हे कप मापाचे जे आहेत ते बाजारात मिळतात. प्रत्येकाच्या घरी मशीन नसतं, तर त्याच्यामुळे हा कप जो आहे हा पूर्ण कप भरून लोणी घ्यायचे. लोणी 115 ग्रॅम होतं हा कप, लाल कप भरून. पहिल्यांदा लोणी फेटायला घ्यायचे. बाऊलमध्ये लोणी घ्यायचं आणि मिक्सीने फेटायचं. मिक्सी नसल्यास तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा फेटू शकता, किंवा एका बाऊलमध्ये घेऊन स्पॅच्युल्याने किंवा चमच्याने असं लोणी फेटू शकता. लोणी पूर्ण पांढरं होईपर्यंत फेटायचं. एकदम हलकं झालं पाहिजे लोणी. त्याची डबल क्वांटिटी दिसली पाहिजे लोण्याची, एवढं लोणी फेटायचं. हे लोणी आता फेटून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. साखर 115 ग्रॅम घालणार आहोत. 115 ग्रॅम म्हणजे कपामध्ये जर का आपण घेतली साखर तर पूर्ण हा कप, पाऊण कप एवढी साखर होईल 115 ग्रॅम. आता ही आपण 115 ग्रॅम साखर या लोण्यामध्ये घालणार आहोत. साखर पिठी साखर घ्यायची आणि साखर नेहमी चाळून घ्यायची. आपण केक करताना साखर नेहमी चाळून घ्यायची. आता लोणी आणि पिठी साखर हे दोन्ही आपण हलकं होईपर्यंत फेटायचे. जेवढा केक आपल्याला चांगला स्पॉन्जी व्हायला हवा असेल तो लोणी आणि साखर हे फेटण्यावरती तुमचा केक होतो. आता आपण अंडी टाकायच्या आधी मैदा जो आहे त्याचं माप घेऊया, की 115 ग्रॅम मैदा. 115 ग्रॅम म्हणजे मापाचा जो कप आहे तो एक पूर्ण कप भरून असा 115 ग्रॅम होतो. मैदा हा एकदा चाळून घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपल्याला हे जे टीस्पून टेबलस्पून आहे त्यातला हा 1/2 टीस्पून 1/4 टीस्पून आहे, तर 1/2 टीस्पून आपण त्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकणार आहोत. बेकिंग पावडर टाकताना नेहमी बेकिंग पावडर सपाट चमचा अशी घ्यायची. बेकिंग पावडर ह्याच्यामध्ये मैद्यामध्ये मिक्स करायची. मैद्याच्या बरोबर तुम्ही बेकिंग पावडर चाळून घेतलीत तरी हरकत नाही, किंवा वरून अशी टाकली तरीही हरकत नाही आहे. आता आपण अंडी फोडणार आहोत आणि लोणी आणि साखर जे आहे ह्याच्यामध्ये अंडं फोडून टाकणार आहोत. जेव्हा आपण अंडं टाकतो फोडून तर त्याच वेळेला त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून मैदा टाकायचा आहे.
मैदा ह्याच्यामध्ये एवढ्यासाठी टाकायचं आहे की लोणी आणि साखर ह्याच्याबरोबर जर का आपण अंडं टाकलं तर ते साहित्य जे असं फाटल्यासारखं दिसेल, तर ते फाटल्यासारखं दिसू नये म्हणून त्याच्यासाठी आपण मैदा टाकलेला आहे. आता दुसरं अंडं टाकल्यानंतर पुन्हा 1 टेबलस्पून मैदा टाकूया. आपण अंडं टाकल्यानंतर आणि मैदा टाकल्यानंतर मिश्रण खूप फेटायचं नाही आहे, कारण मिश्रण खूप फेटलात तर ते केक जो आहे तो कोरडा होईल. खूप फेटल्यानंतर जेव्हा लोणी आणि साखर असते तेच खूप फेटून घ्यायचे. आपण ह्याच्यामध्ये मैदा थोडा थोडा करून मिक्स करायचा आहे. आता राहिलेला सगळा मैदा जो आहे तो आपण ह्या मिश्रणामध्ये मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये ह्या मिश्रणामध्ये आपण 1/2 चमचा मिक्स फ्रूट इसेन्स टाकूया. अर्धा चमचा कॅरेमल कलर टाकूया. कॅरेमल कलर ह्याच्यामध्ये टाकल्यामुळे याला असा कलर आलेला आहे, चॉकलेटी कलर. बेदाणे टाकूया, 20 ग्रॅम बेदाणे. हे साधारण आपले जे टीस्पून असतात ते 2 टीस्पून. टुटी फ्रुटी, आता काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, आता खजूर 50 ग्रॅम. हे साधारण मोठे 3 चमचे होतील. आणि ऑरेंज पील. आता हे सर्व टुटी फ्रुटी ह्याच्यामध्ये टाकलेली आहे किंवा फ्रूटचे, बदामाचे काप, काजूचे काप, हे या मिश्रणामध्ये मिक्स करूया. आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे मिश्रण तयार झालं आहे हे आपण कसं ओळखायचं, तर ह्या मिश्रणाला ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी आली पाहिजे की आपण टाकल्यानंतर ते लगेच खाली पडलं पाहिजे आणि मग लगेच झटकन असं खाली पडलं पाहिजे, म्हणजे मग हे मिश्रण आपल्याला केक करण्यासाठी तयार झाले. आपण जेव्हा केकचं मिश्रण फेटायला घेतो तर त्याच वेळेला 1-10 मिनटं आधी आपण ओव्हन प्रीहीट करायचा, ज्या टेम्परेचरला आपल्याला केक ठेवायचा आहे. आता हा केक मला 160 डिग्री सेंटीग्रेडला ठेवायचा आहे, कारण हा केक असा मंद असा भाजला गेला पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण फ्रूट्स वगैरे घातलेली आहेत तर त्याच्यामुळे मंद टेम्परेचर ठेवायचं आहे त्याचं. टीनला आतून आपण बटर पेपर लावायचा, खाली चौकोनी असा बटर पेपर लावायचा. बटर पेपर लावायचा नसेल तर त्याच्यासाठी लोणी किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा, त्याच्यावरती मैदा भुरभुरवायचा, याला डस्टिंग करणं असं म्हणतात. अशा पद्धतीने मी हा बटर पेपर लावून केकसाठी टीन तयार करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण मिश्रण ठेवून बेक व्हायला ठेवूया. आता केकचा आकार आपल्याला केकवरून व्यवस्थित असा सपाट आला पाहिजे, त्याच्यासाठी हा जो टीन आहे त्याच्यामध्ये हवा भरलेली असेल तर हा टीन जो आपला आहे तो आपण असा आपटून घ्यायचा. हे मिश्रण सगळ्या बाजूने सारखं दिसेल. आता आपण हे केकचं जे मिश्रण टीनमध्ये ठेवलेलं आहे, तयार झालेलं आहे, हे बेक करायला ठेवूया. आपण ओव्हन प्रीहीट करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे बेक करायला ठेवून द्यायचं. केक आपल्याला ओव्हनमध्ये ठेवून 40 मिनटं झालेली आहे. आता आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे की केक झालेला आहे की नाही. याच्यासाठी असं करायचं आहे की सुरी घ्यायचे आणि केकमध्ये घालून बघायचे, जर का सुरी कोरडी आली तर केक आपला झाला आहे असं समजायचं. पहिल्यांदा आपण बघूया.
कोरडी सुरी आलेली आहे तेव्हा केक आपला झालाय. आता केक आपण काढून घेऊया. चारही बाजूने असं सोडवून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये उलटा करायचं आहे. याला बटर पेपर लावल्यामुळे हा कुठेही टीनला चिकटलेला नाही आहे. साईड्सचे बटर पेपर सोडवून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला रिच प्लम केक झालेला आहे. आता याच्या स्लाईज आपल्याला हव्या तशा कापून घेऊ शकतो. या केकचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की ही जी फ्रूट्स आहेत ही रममध्ये सोक करायची. साधारण तुम्ही एक महिना ती रममध्ये भिजवून ठेवली आणि नंतर ती केकमध्ये तुम्ही वापरली तरी हरकत नाही आहे. आपण आत्ता असा केलेला आहे की सगळ्यांकडे रम अवेलेबल नसते, कोणाला चालते त्याच्यासाठी, म्हणून नुसतीच फ्रूट्स आपण केक्समध्ये टाकलेली आहेत. पण रिच प्लम केकला असंही एक वैशिष्ट्य आहे की रममध्ये महिनाभर सोक केलेली फ्रूट्स त्याच्यामध्ये टाकतात. प्लम केक साहित्य: मैदा 115 ग्रॅम, लोणी 115 ग्रॅम, पिठीसाखर 115 ग्रॅम, 2 अंडी, बेदाणा 20 ग्रॅम, मनुका 20 ग्रॅम, खजूर तुकडे 20 ग्रॅम, काजू तुकडे 20 ग्रॅम, टुटी फ्रुटी 20 ग्रॅम, ऑरेंज पील 10 ग्रॅम, कॅरामल कलर 1/2 चमचा, मिक्स फ्रूट इसेन्स 2 ते 3 थेंब, बेकिंग पावडर 1/2 चमचा, दालचिनी, वेलदोडे, जायफळ ही मिक्स पावडर 1/2 चमचा. प्रथम ड्रायफ्रूट्स आणि ऑरेंज पीलचे तुकडे करा, लोणी फेटा, नंतर पिठीसाखर घालून पुन्हा हलके होईपर्यंत फेटा. मैदा, बेकिंग पावडर आणि मिक्स पावडर एकत्र चाळून घ्या. लोणी पिठीसाखर मिश्रणात 1-1 अंडे घालून फेटा. अंडे घालून फेटताना वरील प्रमाणापैकीच 1 चमचा मैदा घालून फेटा, म्हणजे मिश्रण फुटल्यासारखं होणार नाही. उरलेला मैदा थोडा थोडा घालून मिक्स करा. ड्रायफ्रूट्स घाला, कलर आणि इसेन्स घाला. डस्टिंग केलेल्या अथवा बटर पेपर लावलेल्या टीनमध्ये घालून 150 डिग्री सेंटीग्रेडवर 40 ते 45 मिनटं भाजा. आज फॅशनमध्ये आपण बघणार आहोत इमिटेशन ज्वेलरी, आणि ही ज्वेलरी आपल्याला करून दाखवतायत आरती अगरवाल. आजकाल खऱ्या सोन्या मोत्याच्या दागिन्यांपेक्षा मुली इमिटेशन ज्वेलरी जास्त पसंत करतात. साडी किंवा ड्रेसवरती मॅचिंग दागिने घालायची हौस अशामुळे भागवता येते. हौसेचं रूपांतर व्यवसायात करणाऱ्या अनेक महिलांना आपण भेटत आलोय. पण दोन विविध क्षेत्रांची हौस असून ही दोन्ही क्षेत्र सांभाळणाऱ्या आरतीला आज आपण भेटणार आहोत. आरतीनं सायकोलॉजीमध्ये ग्रॅज्युएशन केलंय, त्यानंतर पत्रकारितेचं शिक्षण सुद्धा घेतलंय आणि मग सुरुवात केली आपल्या जर्नालिझम करिअरला. 2 नामांकित वर्तमानपत्रात ती आपले लेख लिहिते. फ्रीलान्सर म्हणून काम करत असताना तिला फावला वेळ मिळतच होता, म्हणूनच तिनं आपली दुसरी हाऊस पूर्ण करायचं ठरवलं आणि मोर्चा वळवला ज्वेलरी डिझायनिंगकडे. स्वतःच्या आवडीनं इमिटेशन ज्वेलरी तयार करून मैत्रिणींना तिनं द्यायला सुरुवात केली. मुझे एक्चुअली शुरू से ही ज्वेलरी का शौक था एंड मैं इमिटेशन ज्वेलरी की बहुत शौकीन थी, लेकिन कॉलेज डेज में यू नो लाइक सिर्फ ट्रेन में से खरीद पाते थे ज्वेलरी. एंड यू नो लाइक आई वॉन्टेड टू ऑलवेज हैव ज्वेलरी यू नो विच इज़ ईजली अवेलेबल एंड अफोर्डेबल फॉर एवरीबॉडी. बच्चों के लिए कुछ नहीं था सो इसलिए मैंने बच्चों के लिए भी बनाया एंड ब्राइडल वगैरह भी. इट वॉज़ ऑलवेज यू नो लाइक कि भाई है तो बहुत हैवी रेंज में था, 2000-3000 के रेंज में था. मैं चाहती थी कि भाई मैं बनाऊँ एक अफोर्डेबल जो 35 से 1000 के रेंज में. अभी तक मेरे पास जितनी भी ज्वेलरी मैंने बनाई है वो 1000 से ज़्यादा एक्सीड नहीं की है. सो यू नो इट हैज़ ऑलवेज बीन अफोर्डेबल टू ऑल एंड आई रियली लाइक द आइडिया कि भाई मैं ऐसा कर पाई हूँ. मैंने ज्वेलरी बनाना भी सीखा नहीं, मैं अपने आप ही एक दिन पायल का बहुत शौक था मेरी सिस्टर को जिसका नाम पायल है, तो उसके लिए ही मैंने ज्वेलरी बनाई थी. फिर बस उनके लिए बनाई और भगवान जी के लिए बनाई, ऐसे भगवान के लिए माला वगैरह बनाई, तो बनाते बनाते अच्छा लगने लगा. फिर प्रीति मेरी नेबर है, उनकी लड़की है प्रीति, उसके लिए बनाई. बस बनाते बनाते शौक बढ़ गया और बनाने लग गए. घरातच भरवलेल्या तिच्या प्रदर्शनाला तिला इतका प्रतिसाद मिळाला की तिनं हा व्यवसाय कायम ठेवण्याचा निर्धार केला.
मैं वही ज्वेलरी बना रही हूँ जो जाती है। स्टार्टिंग में तो मुझे बड़ी तकलीफ़ होती थी कि भाई क्या जाएगा। सो मैं एवरी जैसे कीड़िया मोती का है या कुंदन का है, मैं सिर्फ मिनिमम दो सेट दो वैरायटी में बनाती थी। फिर धीरे धीरे आइडिया आने लग गया कि भाई अच्छा ठीक है, ये चीज़ कस्टमर को चाहिए और ये चीज़ मुझे बनानी है। अपने आप हमें वी हैव टू कीप आईज ओपन, क्योंकि जो कस्टमर को पसंद है, एक कस्टमर को नहीं, सबके हिसाब का सबका टेस्ट वो देखना पड़ता है। और फिर उस हिसाब से मैं हमेशा याद रखती कि अच्छा ठीक है, ये कस्टमर ऐसे ही पसंद करते हैं, ऐसे ही पसंद करते हैं करके, और मैंने फिर वही बनाना चाहा। एकीकडे पत्रकारिता, लेखन आणि दुसरीकडे हा व्यवसाय, हे सगळं तिनं अगदी व्यवस्थित सांभाळलं। तिच्याकडची ज्वेलरी निश्चितच वेगळी आहे, कारण तिच्या कल्पकतेतून या दागिन्यांचा उदय झालेला आहे। इमिटेशन ज्वेलरी का अभी मैं एक 9 साल की लड़की के लिए, उसके चाचा की शादी है, उसके लिए पूरे सेट्स बना रही हूँ। तो एवरीथिंग यू नो, राइट फ्रॉम द टीका, अंगूठी, गले का, कान का, ब्रेसलेट, सब कुछ बना रही हूँ मैं। एंड वैसा ही रिस्पॉन्स है कि अच्छा रिस्पॉन्स है इनफैक्ट, कि भाई लोग बाग बोलते हैं कि भाई पायल, अच्छा हमें पायल चाहिए, गले का, कान का भी लेते हैं। इफ़ नॉट फॉर द वेडिंग डे, दे टेक फॉर द रिसेप्शन पार्टी, बट इट इज़ देयर। मतलब हेवी ज्वेलरी की वजह से ऐसे कुछ है नहीं कि इमिटेशन ज्वेलरी को? नहीं, आजकल इमिटेशन तो बहुत ज्यादा चल रही है, क्योंकि गोल्ड तो फिर भी बहुत कम लोग खरीद पाते हैं। तिच्याकडचे हे दागिने अगदी सगळ्यांना परवडतील असेच आहेत, कारण प्रत्येकाला ते घेता यावेत अशी तिची इच्छा असते। अगदी दैनंदिन वापरात वापरण्याजोगे आणि लग्न समारंभात उपयोगी पडतील अशी हेवी ज्वेलरी सुद्धा तिच्याकडे आहे। हिरे मोती भी एक पॉलिश्ड होते हैं और एक अनपॉलिश्ड होते हैं, जो एक प्लास्टिक में होते हैं, एक कांच में होते हैं। तो ये कीड़िया मोती हर कलर में जाते हैं, हर कलर में मिलते हैं। सो वो यूज़ कर रही हूँ। कुंदन यूज़ करती हूँ मैं, नॉर्मल ब्रास यूज़ करती हूँ, जिसमें गोल्ड प्लेटिंग होती है, सिल्वर प्लेटिंग होती है, वो यूज़ करती हूँ। एंड घुघरी वगैरह यूज़ करती हूँ। सो ऐसे जो मटेरियल आप चाहो, इट्स लाइक मीना है, मीना बॉल्स हैं, मीना रिंग्स हैं। मंगलसूत्राचे तर अनेक पॅटर्न्स तिच्याकडे आहेत, त्याचप्रमाणे गळ्यातले विविध सेट्स तिच्याकडे मिळतात। बीड्स, रेशमाच्या धाग्याने बनवलेले, कुंदन जडवलेले, ऑक्सिडाइजचे असे कित्येक नमुने तुम्हाला पाहायला मिळतील। सोन्याच्या भरजरी दागिन्यांपेक्षा आज स्त्रियांना हे नाजूक दागिने अतिशय आवडू लागलेत, म्हणूनच तिला असंख्य ऑर्डर्स मिळतात। तिच्या पतींचंही सहकार्य तिला या व्यवसायात मिळतं। माय हस्बंड का मुझे बहुत सपोर्ट है, बिकॉज वो मेरे साथ लिटरली, मुझे लगता है कि मैं जब रात को ओवरनाइट बनाती हूँ तो वो लिटरली मेरे साथ बैठते हैं। वो टीवी देखते हैं चाहे, लेकिन वो बैठते हैं मेरे साथ में। एंड चाहे मटेरियल कभी जैसे लेने जाना है, सो ही ऑलवेज, अनुराग मुझे मटेरियल लेने जाना है, चलो ठीक है चलते हैं। मैं सेट्स 3 दुकानों में दिए हैं अभी, एंड उधर वो लोग खरीदते हैं वो मेरी ज्वेलरी। और एक शॉप है जिसको मैं सिर्फ रखने के लिए दे रही हूँ, एंड आफ्टर द एंड ऑफ द मंथ जो बिकता है वो मुझे देते हैं वैसा। सो अभी अप्रोच करना चालू किया है, सो मेरा भी इतना लार्ज स्केल नहीं है, तो इसलिए मैंने सिर्फ 3 शॉप्स को ही अप्रोच किया है वैसे। आता सध्या तिच्याकडे एक मदतनीस आहे आणि छोट्या दुकानातही तिची ज्वेलरी पाहायला मिळते। तुम्हाला हव्या त्या पद्धतीनं ती ज्वेलरी बनवून देते। बांगड्या, कर्णभूषण, पायल, बिंदी, हार असे नानाविध प्रकार तिच्याकडे आहेत। हा सेट घेऊ की तो घेऊ हा गोंधळ इथे गेल्यावर नक्कीच उडतो, म्हणूनच मग ऑर्डर देऊन तुम्ही तो सेट बनवून घेतला तर तुमचा असा खास सेट तुमच्याकडे राहतो। आरतीच्या या छोट्याशा उद्योग प्रयत्नाला निश्चितच यश मिळेल अशी अपेक्षा करून आपण तिला शुभेच्छा देऊया। आणि आजचा मानसीचा सल्ला, काय खावं आणि काय खाण्याचं टाळावं। मिठातल्या सोडियमची आपल्या शरीराला अत्यंत गरज असते, पण गरजेपेक्षा जास्त मीठ खाल्ल्यास ॲड्रेलिन ग्रंथी आणि मज्जासंस्थेवरती ताण येतो, म्हणून नेहमी बेताचं मीठ खायची सवय लावा। मैद्यापासून तयार केलेले पदार्थ शक्यतो टाळा। गव्हाच्या बाहेरच्या आवरणात सेल्युलोज आणि क्षार असतात। मैदा तयार करताना गव्हामधले प्रोटीन्स, जीवनसत्व आणि तंतू नाहीसे होतात, त्यामुळे गव्हाचं न चाळलेलं पीठच वापरा। तंदुरी रोटी, नान, मैद्याच्या पुऱ्या आणि पांढरा ब्रेड हे खाण्याचं टाळावं। जाड दळलेल्या रव्याची किंवा दलियाची गूळ घालून केलेली लापशी किंवा रव्याचा सांजा हा प्रकृतीसाठी चांगला असतो। आता परत आपली भेट होणार आहे उद्या। नमस्कार, नमस्कार।